कालचक्र सतत फिरत असतं न थांबता. निसर्गानं माणसाला दिलंय निर्मितीचं सुंदर वरदान. अपत्य हे त्याचं गोड फळ. माणूस आपल्या स्वार्थासाठी मुलगा मुलगी असा भेद करायला लागला. मुलगाच हवा या अट्टाहासापायी सोनोग्राफीचा दुरुपयोग होऊ लागला आणि मुलगी आहे हे कळताच तिची गर्भातच हत्या होऊ लागली. हे असंच चालू राहिलं तर 2030 साली काय होईल? अशीच मुलींची संख्या कमी होत गेली तर कुठून मिळणार नवरदेवांना नववधू? दादाला ओवाळायला ताई, कारभाराला कारभारीण आणि घराला सुनबाई. संसाराचा गाडा चालणार कसा? मग वाढतील स्त्रियांवरचे अत्याचार, बलात्कार, प्रसूतीपूर्व गर्भलिंग निदान आणि स्त्री गर्भाची हत्या हा गुन्हा आहे. त्यासाठी 3 वर्ष तुरुंग आणि 10,000 दंड सुद्धा. भविष्यातला धोका आत्ताच ओळखा. स्त्री गर्भाची हत्या आजच थांबवा.